तर आज स्वीट फॅमिली आली आहे ज्वेल ऑफ नवी मुंबईला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एक व्हिडिओ मध्ये. तर आज स्वीट फॅमिली आली आहे ज्वेल ऑफ नवी मुंबईला. तर आज आम्ही हे गार्डन बघणार आहे. ऍक्च्युली आम्ही काल संध्याकाळी आलो होतो, पण खूप काळोख झाला त्यामुळे आम्ही शूट नाही केला. तर आज आम्ही परत एकदा फ्रेश मध्ये आलो आहे आणि आता तुम्हाला ज्वेल ऑफ नवी मुंबईचं गार्डन दाखवतो. चला आमच्या सोबत, लेट्स गो. तर मित्रांनो, या गार्डनचं म्हणजे ज्वेल ऑफ नवी मुंबई गार्डनचं मेन जे आकर्षण आहे ना, ते हे फ्लेमिंगो स्ट्रक्चर म्हणजे 12 फूट उंच फ्लेमिंगो आहे आणि ते पूर्ण स्क्रॅप पासून बनवलेलं आहे. खूपच भारी वाटतं, म्हणजे आल्यानंतर बघत राहावं असं वाटतं, एवढं मोठं आहे ते फ्लेमिंगो. आणि हे झाडं बघितल्यानंतर असं वाटतं काय आपण दुबईला आलो सारखं वाटतं. दुबईचा फील वाटतं. आणि हे खेळण्यासाठी खूप मोठी जागा आहे. ही बघा, खूपच मोठे आहे गार्डन खूपच मोठं जागा केली आहे सगळीकडे चालायला बसायला. आणि लोक आता समोर इकडे तलाव आहे, आपण तलाव बघूया आणि तलावामध्ये फ्लेमिंगो पक्षी बघायला मिळतील. चला. आणि भाभीजी आता पहिलेच गेले आहेत. काय आलं भाभी? आणि हा पूर्ण ट्रॅक आहे धावण्यासाठी, चालण्यासाठी वगैरे. आणि इकडे हे लेक आहे. खूप सारे फ्लेमिंगो पक्षी आहे. हो, हे बघा लाईन मध्ये खूपच आहेत. हे सर्व व्हाईट व्हाईट दिसतात, ते फ्लेमिंगो पक्षी आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे संध्याकाळी नसतं, हे सकाळीच येतात. हा, हे बघा खूप सारे आहेत फ्लेमिंगो. लांब आहे जरा इकडून. लोक इकडे मॉर्निंग वॉक साठी येतात आणि खूपच भारी गार्डन आहे. चला. इकडे खेळण्यासाठी पण आहे. भावी जियाचा तो निकलपडी. हे बघा खूपच मोठं आहे खेळायचं. फर्स्ट टाइम एवढं मोठं बघितला, कारण ते छोटे छोटे असतात नाही तर गेल्यावर. हा, हे आणि सेकंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर. हे बघा खूपच मोठं आहे. आता व्हिडिओ छोटं वाटतं पण खरंच खूप मोठं आहे. आणि कोण पण नाही. काल तरी संध्याकाळी आम्ही आलो होतो, खूप गर्दी होती कारण संडे होता काल. खूपच गर्दी होती. आता तर कोणच नाही, दोघंच आहे. हा, काय करायचं ते करा. हे भाभीजी या कुठे गेला मित्रांनो? कोणच नाही. तर मला असं वाटतं आता मी जायचं. आणि सर्वात भारी म्हणजे मला कुठला वाटला माहिती आहे, तिकडून गेल्यानंतर ना होल आहे असा पूर्ण, आणि तिकडून खाली यायचा म्हणजे सेकंड फ्लोअरला जायचा आणि तिकडून पूर्ण खाली यायचा. मला खरंच खूप आवडला. पण इकडे लहान मुलांसाठीच आहे, मोठ्यांसाठी वगैरे नाही आहे. हे जा ना भावी, तिकडून ये जा ना. कोण येतं पहिला? भावी ये. भावी काय घाबरते? कुठे आले? पर्स टाकली खाली. अरे ये ना भावी, खरंच घाबरी आहे. हा, ये ना. आता जिया आली ना, मी वरती आलो, ढकलेन तुला. थांब, जा जा तुझा, जा इकडून जा. हे बघ इकडून जा. जे हे बघ, हे ये ना लवकर. आले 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 आले. किती घाबरते. नाही, ते मोठं पण आहे ना, केवढं मोठं आहे ते बघा. वरून येतं. हा, ते वॉटर पार्क मध्ये असतं तसं आहे ते. हे मिलिटरीचं ट्रेनिंग चालू आहे इकडे. कम ऑन, देश को आगे बढ़ाना है. देश को आगे बढ़ाना है.
तसं हे पण हे पाय असे कर मिक्स. खरंच मित्रांनो इकडे सर्व युनिक आहे. हे पण स्ट्रक्चर वेगळं आहे, त्याचे झोपाळे पण वेगळे आहे त्याचे. म्हणजे नॉर्मली कसे असतात बसून आपण झोपाळा घ्यायचा आहे, हे पण वेगळेच आहे पूर्ण. आणि ते तर खूपच मोठं आहे, म्हणजे फर्स्ट टाइम एवढं मोठं बघितलं. आणि हे पण खरंच सर्व युनिक आहे इकडे. आणि काल आम्ही संध्याकाळी जर इकडे आलो होतो तेव्हा तर गार्डन भरलेलं होतं. म्हणजे मुलं पण तिथे खेळायला खूप होती आणि चालणारे पण इव्हिनिंग वॉक साठी भरपूर लोक आली होती. हा वेगळाच नजारा होता. आले होते लोक हो खूप फिरायला. काल संडे होता, खूपच नजारा भारी होता काल. आणि आता कोणच नाही, मोकळं मैदान आहे. आज मंडे पण आहे ना. हा आज मंडे पण आहे आणि सकाळची वेळ पण आहे. इकडे ओपन जिम पण आहे आणि ट्रॅक पण आहे. म्हणजे इकडे जिम पण करू शकता तुम्ही, रनिंग करू शकता, वॉकिंग करू शकता. तुला अरे तसं नाही, ते असं पुश करायचं ते हाताने. हा पुढे, हा कर, शाबाश. अरे ते तुटलं आहे, नाही तर तुला काय होणार आहे ते. पण जिमच्या समोरच ही जेटी आहे इकडे. म्हणजे गावी कशा असतात जेटी, तशी जेटी आहे. म्हणजे आपण पूर्ण जाऊ, पुढे जाऊन आपण लेक बघू शकतो. हे बघ, हा ते बघ, ते फ्लेमिंगो तिकडे आहे, त्या टोकाला आहेत. बापरे, इकडे येतच नाही फ्लेमिंगो. आणि बोटी पण आहेत तिकडे, ते बघा बोटी पण आहे तिकडे. गावी असतात तसे बोटी पण आहेत. आणि इकडे समोर गार्डन आहे. तर आता आम्ही जातोय त्या गार्डनला. चला लेट्स गो. चिचोचं झाड आहे की काय? इमली इमली चिचो लागले. खरंच मित्रांनो खूप भारी वाटतं. पण चिचो नाही ते काय कसं काय माहिती. पण खरंच खूप मस्त, एकदम पीसफुल वाटतं, एकदम शांत. आणि पक्षी बिक्षी इकडे आहेत ना, एकदम भारी वाटतं. म्हणजे गावी असल्यासारखं वाटतं. बघा ना, या चिचेचं झाड आहे आणि आपण त्या चिचेच्या झाडाखाली वगैरे असं वाटतं. लय भारी वाटतं. इकडे पण मोठा ट्रॅक आहे. आणि हा पण मोठा ट्रॅक आहे. हा म्हणजे योगा वगैरे करतायत सर्वजण. पिकनिक करायला पण चांगला स्पॉट आहे. अरे खरंच खूप भारीच आहे. आणि दुसरं म्हणजे इकडे बसायला पण आहे सेंटरला. इकडे इकडे बॅडमिंटनचा ग्राउंड आहे आणि इकडे सेंटरला बसायला पण आहे. आणि इकडे गार्डनवर ते सर्व बसले आहेत आणि योगा वगैरे करतायत. हे बघा, खूप मोठं गार्डन आहे. मित्रांनो आता आम्ही त्या टोकाकडून म्हणजे तिकडे होतो, म्हणजे तिकडून आम्ही इकडे आलो. पूर्ण असं गोल फिरून आम्ही इकडे आलो. म्हणजे पूर्ण पाय दुखताय त्याचे एवढं. खूप म्हणजे 2.5 किलोमीटर हे ट्रॅक आहे ना, पूर्ण गोल 2.5 किलोमीटर आहे. म्हणजे आता आम्ही साधारण 1 किलोमीटर झालो आहे. म्हणजे तिकडून असं इकडे आलो आणि आता इकडून आम्ही असं जाऊन तिकडे जाणार. तो 1 किलोमीटर म्हणजे पूर्ण टोटल 2.6 किलोमीटर आहे. हे थांबा ना, मस्ती कशाला. आणि रोड इकडे आहे. हा बघा, रोड इकडे, हायवे इकडे आहे आणि हायवेच्या साईडने इकडून येतो आणि तो तिकडे आहे. तर चला म्हणजे आता अर्धा आमची जर्नी झाली आहे. आता आम्ही अर्ध जातोय. बघ घामाघूम पण झालो आम्ही खूप. टी शर्ट घेतला. अरे आम्ही धावत येतो म्हणून घामाघूम झालो. तुम्ही काय दमला की काय बसलाय ते? अरे दमलो नाही, घामाघूम झालो. ते काय नाही पण बरं आहे, जागोजागी म्हणजे बसायला पण जागा आहे. इथे समोर पाम बीच रोड आहे. हा थिंकचा स्टॅच्यू बनवलाय आणि इकडे आहेत खूप सारे फ्लेमिंगो. हा बघा, हा सर्व पाम बीच रोड आहे इकडे. हा बघा, आणि हा थिंकरचा स्टॅच्यू. आणि इकडे खूप सारे फ्लेमिंगो पक्षी आहेत. हे बघा, तर मित्रांनो ज्वेल ऑफ नवी मुंबई गार्डन फिरलो आम्ही. म्हणजे हे पार्क फिरलो.
मला वाटतं हा ट्रॅक पूर्ण 2.6 किलोमीटरचा आहे, तेवढा आम्ही प्रदक्षिणा घातलो. भावी जे आज दमले आहेत, आता आम्ही इकडे बसलो आहे आणि आमच्या व्हिडिओचा इकडे एंड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आमची फॅमिली तुम्हाला कशी वाटते कमेंट करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.